सालाबादप्रमाणे यावर्षी देवीचा भंडारा व महाप्रसाद आयोजित केला आहे। उद्या सकाळी 10 वाजता ठेवण्यात आली आहे। सकाळी 7 वाजता देवीचा महाप्रसाद ठेवण्यात आला आहे। तरी सर्व देवी भक्तांनी राजेपेठ त्याचा आनंद लाभ घेतला आहे। शेवटची फक्त 2 मिनिटं फक्त बाकी आहेत। म्हणजे जोरात आमची त्यांचा नंबर काढण्यात आहे। 2 मिनिटं फक्त बाकी आहेत। महिला मंडळ नाचणार असेल त्यांनी स्टेजच्या बाजूला यायचं आहे। जे पुरुष मंडळी असेल त्यांनी त्यांच्या राईट साईडला जायचं आहे। जे लेडीज महिला नाचणार असेल त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे आणि जे जेंट्स नाचणार असेल त्यांनी स्टेजच्या राईट बाजूला जायचं आहे। कामोली शहर सावळी नवरात्र सोबत करता आलेल्या सर्व ताज्या रसिकांचे हार्दिक स्वागत। नृत्यनाच फक्त 5 मिनिटं होणार आहे। फक्त 5 मिनिटं। जे महिला मंडळ नाचतात ते स्टेजच्या समोर नाचायचं आहे आणि पुरुष मंडळी स्टेजच्या राईट साईडला नाचायचं आहे। महिला मंडळ स्टेजच्या समोर नाचायचं आहे, पुरुष मंडळी
शिवाजी महाराज हाच आमचा भाग. रवीना जोडगे गुलदस्ते त्यांनी आपलं बक्षीस घेण्याचे स्टेजवर कृपा करायचे. रवीना जोडगे
नवीन महाराष्ट्र पालिकेचे आपले पुष्पा गोपाल मॅडम हे त्यांचं उपस्थित होते. टाळ्या. तसे प्रथमेश खत्रे कुठे असलेली स्टेजचे प्रथमेश खत्रे आपले अध्यक्ष सविता पाटील मॅडम यांच्या भेट उचलले येतील. तसेच मैताली चौधरी कुठं असेल त्यांनी स्टेज करायला कृपा करायची. मैताली चौधरी, सुष्मिता त्रंबिका कुठे असेल त्यांनी स्टेजवर कृपा करायची आहे. सोनाली नागमोडे टाळ्या. भीम जोगदंड उद्या स्टेजवर कृपा करायची आहे. हॅलो सगळ्या सर्व कामोरेश्वर नवरात्रोत्सवामध्ये पुन्हा एकदा स्वागत आणि धन्यवाद. आपण याप्रमाणे नेहमीप्रमाणे आपण शांततेने सहकार्य केलं. उद्या देवीचा महाभंडारा आणि असा कार्यक्रम होईल ज्याप्रमाणे दानशूर व्यक्तीला काही अन्नदाना स्वरूपात किंवा रोग स्वरूपात करायचं असेल त्याने मंडळाच्या कार्यकर्त्यांनी संपर्क साधायचा आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. आणि जमेला आपल्या मान्यवरांचं मी पुष्पसुमन या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद मॅडम, धन्यवाद सर्व टीमसाठी. आमचे परममित्र संतोष दीक्षित साहेब या आपल्या मंडळात उपस्थित मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात आलं. म्हणजे आमच्या परममित्र यांना सांगते जरा स्टेजवर यायचं. संतोष दीक्षित यांना नम्र विनंती स्टेजवर यायचं जरा या ना साहेब. संतोष दीक्षित साहेब जरा त्यांचं स्वागत आमचे मंडळाचे कामोरेश्वर स्वामी मंडळाचे उपाध्यक्ष शरद जगतापे करतील. आमचे महाराष्ट्राचे कार्यकर्ते संतोष दीक्षित यांचं स्वागत. नवरात्री गाडी तुझीच आहे का? पार्टी का तुझी आहे?